स्वप्नांना लागू दे नवे पंख हे मनाने बहरुनी नवे रंग हे सावरते वावरते मी वाऱ्यासवे मी मजला हरवली मला शोधते उंचावसला भाकऱ्याचा दया बिलगती मना ध्यान तुझे अजब इशारे कसाद देते मना. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल KJ स्मार्ट टिप्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग कसे करायचे ते शिकवणार आहे. तरी व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओला थोडा पण स्किप न करता पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनला ऑलवर सिलेक्ट करा. आजच्या व्हिडिओचा लाईक आपण 10 लाईक्स ठेवत आहोत, तर 10 लाईक नक्की पूर्ण करा. आणि तुमच्या भावाला अजून इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर आत्ताच जाऊन इंस्टाग्रामवर फॉलो करा. इंस्टा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर थोडा पण वेळ वाया न गेला तर व्हिडिओ स्टार्ट करतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला यासाठी पिक्सेल लॅब आणि काइनमास्टर दोन ॲप्लिकेशनची गरज लागेल. पहिले तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून गॅलरीमध्ये जायचं आहे आणि गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक पान असे लिफ्टची PNG मिळेल. तर सगळे डाउनलोडची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर तिथने तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर नाही तुम्हाला तुम्ही पाहू शकता ॲड केल्यानंतर तुम्हाला असे दिसेल. त्यानंतर तुम्हाला ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. ओकेच्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे मधल्या षटकोनाच्या वर्तुळावर क्लिक करून तुम्हाला रिलेटिव्स आहे ज्यावर क्लिक करून त्याला 100 करून घ्यायचं आहे. नंतर ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला स्ट्रोक इनेबल करायचा आहे आणि व्हाईट कलरच्या स्ट्रोकची विड्थ स्ट्रोकची साईज 3 किंवा 4 ठेवायची आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. मी सध्या 3 ठेवत आहे. आणि हा व्हिडिओ बनवणे खूपच सोपे आहे. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईबच करत नाही आहात, आताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही पाहू शकता आता त्यानंतर तुम्हाला स्ट्रोक इनेबल केल्यानंतर तुम्हाला त्याची शॅडो पण इनेबल करायचं आहे आणि 3D पर्स्पेक्टिव्ह आहे ते पण इनेबल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत टेक्स्चर म्हणून एक ऑप्शन मिळेल. तर त्या टेक्स्चरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता 1 मिनिट मी हा PNG डिलीट करतो. तर तुम्ही पाहू शकता या लिफ्टच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला असं इथं खालच्या मधल्या षटकोनी वर्तुळावर क्लिक करून तुम्हाला टेक्स्चरवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मागे टेक्स्चर म्हणून एक ऑप्शन होता, तर त्या टेक्स्चरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर 1 मिनिट तुम्हाला मी दाखवतो तो ऑप्शन. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे एक टेक्स्चर म्हणून ऑप्शन आहे. तर त्या टेक्स्चरच्या ऑप्शनवर क्लिक करून सिलेक्ट फ्रॉम गॅलरी हा बटनावर क्लिक करायचा आहे आणि हा PNG ॲड करून खाली रोटेटिंगच्या बटनावर क्लिक करून तो रोटेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. ओकेच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची पण स्ट्रोक इनेबल आहे, सगळे इनेबल आहे. त्यानंतर तुम्हाला लास्टच्या बटनावर 4 नंबरच्या बटनावर क्लिक करून ट्रान्सपरंट करून घ्यायचं आहे. आणि ट्रान्सपरंट केल्यानंतर ही इमेज गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे 4 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं आहे आणि वरती सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करून ही इमेज व्हेरी हाय इथे डायमेन्शन व्हेरी हाय किंवा अल्ट्रावर तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. ही इमेज काही वेळात तुमच्या मोबाईलवर सेव्ह होईल. त्यानंतर तुम्हाला आपलं काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही होम स्क्रीनवर येतात. त्यानंतर तुम्हाला मधल्या वर्तुळावर क्लिक करून 16:9 16:9 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक ब्लॅक कलरचं तुम्हाला एक PNG मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे मटेरियलची लिंक आहे. तर तिथून तुम्हाला हा PNG ॲड करून घ्यायचा आहे व ह्याच्या स्टार्टिंग पोझिशनला येऊन अशा प्रकारे त्याच्या PNGवर क्लिक करून या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला हा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे पूर्ण स्क्रीनमध्ये. ठीक असं तुम्ही या जागी दुसरा कोणताही PNG पण घेऊ शकता. मी हा PNG घेतला आहे सध्या आणि याची वेट म्हणजे साईज 30 सेकंदापर्यंत करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता तुम्ही याची साईज 30 सेकंदापर्यंत करून घेतो. त्यानंतर तुम्हाला ओकेच्या बटनावर क्लिक करून परत स्टार्टिंग पोझिशनला यायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करून इज इक्वल टू या दोन्हीच्या मधले बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. दोन्हीकडे इमेज एकसारखे वेळ हलणार नाही इमेज तुमची. त्यानंतर त्या इमेजवर क्लिक करून तुम्हाला परत मीडियामध्ये जाऊन 1 मिनिट मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं आहे. बेसिक इफेक्टमध्ये गेल्यानंतर गाशियन ब्लर हा इफेक्ट सिलेक्ट करून त्या इफेक्टवर क्लिक करून तो पूर्ण अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. त्याची स्ट्रेंथ
3 ठेवून घ्यायचे आहेत. 3 किंवा तुम्ही जास्तीत जास्त 4 ठेवू शकता, पण मी सजेस्ट करतो की तुम्ही 3च ठेवा. 3ने खूप चांगला इफेक्ट येतो आणि 3 ठेवल्यानंतर ते गाशीन ब्लरचा इफेक्ट पण पूर्ण व्हिडिओमध्ये अप्लाय करून टाकायचा आहे, म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये त्याला असा खेचत घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला परत स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरवर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. 1 मिनटं, हां डन. त्यानंतर त्यानंतर लेअरवर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण आता जो पिक्सेल लॅबमध्ये फोटो सेव्ह करून घेतला आहे तो इथे घ्यायचा आहे आणि असा मोठा करून तुम्हाला हा एका कोपऱ्यात सेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता. तुम्हाला जिथे हवा तिथे तुम्ही सेट करू शकता. तर मी आता इथे हा फोटो सेट करतो आणि हा फोटो PNG पण पूर्ण व्हिडिओमध्ये ॲड करायचा आहे. परत स्टार्टिंग पोझिशनला येऊन तुम्हाला एक ऑडिओ फाईल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे फुलपाखरूची, ॲड करून घ्यायची आहे. इथे प्लेसच्या बटनावर क्लिक केल्याने ते ऑडिओ ॲड होईल. ओके, त्यानंतर तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे आणि तुमच्या आपले मेन हे फुलपाखरूचा PNG, हा फुलपाखरूचा PNG पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्ही फुलपाखरूचा PNG काही अशा प्रकारे ॲड करायचा आहे आणि त्यानंतरने हा पण पूर्ण व्हिडिओमध्ये ॲड करायचा आहे. व्हिडिओमध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला परत वरच्या कोपऱ्यात ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टार्टिंग पोझिशन लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा फुलपाखरांचा एक व्हिडिओ मिळेल, तर तो व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा आहे आणि फुल टू स्क्रीन नाही करायचा, पहिला स्क्रीन करून घ्या तुम्ही पहिलाच. त्यानंतर ओकेच्या बटनावर क्लिक करून परत त्या व्हिडिओवर घ्या. तुम्हाला कुठे फुलपाखरे पाहिजेत अशा प्रकारे तो मोठा करायचा तुम्ही पाहू शकता. मी आता हा व्हिडिओ मोठा करून घेत आहे, थोडा ॲडजस्ट करतो. तर अशा प्रकारे तर खूपच सुंदर असं दिसतंय. तर मला असं पाहिजे तर सेंड टू बॅक करून बघतो, नाही चालू परत मी परत ते पुढेच ठेवा, ते मागे नका घालू. तर मी पण ते पुढे घेतोय. तर तुम्ही पाहू शकता आपला व्हिडिओ लोगोज अवेलेबल असतील तर तुम्ही तुमचे लोगो ॲड करा. मी पण लोगो ॲड करतो, तर तुम्हाला ते सांगत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पूर्णपणे तुम्ही सगळं ॲडजस्ट करून घ्या. तो व्हिडिओ 1 मिनिट बाहेर पडलो परत स्टार्ट करतो. हां, तर ओके, तर तुम्ही सगळा पूर्णपणे पाहिला असेल. आय होप तुम्हाला सगळा व्हिडिओ समजला असेल. काही समजलं नसेल तर आता जाऊ कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही तुम्ही. आज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक एम पूर्ण करा. 10 लाईक्सचं लाईक एम आहे, तर 10 लाईक्स मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.